Good morning student. In last lecture we learned about the meaning and importance of national income. In today's lecture we learn about the basic concept in national income and the method of measuring the national income. So we start with first basic concept in national income. So the first is gross domestic product, GDP. It is value of all final goods and services produced during a year. When the GDP is estimated according to prevailing price, it is a term as a GDP as current price. If a base year is selected and GDP is expressed in terms of the base year price, it is called a GDP at constant price. GDP is expressed as follows: GDP is equal to C plus I plus G plus in bracket X minus M, where C is refers to the consumption expenditure, I refers to the investment expenditure, G refers to the government expenditure, X refers to the export and M refers to the imports. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला नॅशनल इन्कममध्ये फर्स्ट बेसिक कॉन्सेप्ट दिली आहे ती म्हणजेच ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट GDP. GDP म्हणजेच काय तर एका ठराविक वर्षामध्ये आपण त्या ठिकाणी किती प्रमाणात गुड्स अँड प्रोडक्ट गुड्स अँड सर्व्हिसेस प्रोड्यूस केले त्याची जी काय व्हॅल्यू असेल त्यालाच आपण त्या ठिकाणी ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट असं म्हटलं जातं, GDP असं म्हटलं जातं. आणि जर समजा GDP हा त्या ठिकाणी आपण प्रिव्हेलिंग प्राईस म्हणजेच करंट प्राईजवरती ठिकाणी कॅल्क्युलेट केलं तर त्याला GDP इन ॲट करंट प्राईस असं म्हटलं जातं. आणि जर समजा आपण त्या ठिकाणी एक बेस इयर घेऊन त्या ठिकाणी सिलेक्ट करून त्यानुसार जर त्या प्राईजवरती त्या ठिकाणी GDP कॅल्क्युलेट केला तर त्या GDPला ठिकाणी GDP ॲट कॉन्स्टंट प्राईस असं म्हटलं जातं. म्हणजेच फॉर एक्झाम्पल समजा 2002 आणि 2003 या इयर्ससाठी ठिकाणी आपल्याला GDP कॅल्क्युलेट करायचं आहे. मग कॅल्क्युलेट करण्यासाठी आपण 2002 आणि 2003 या सालामध्ये त्या प्रोडक्ट आणि सर्व्हिसेसची जी काय प्राईस होती ती प्राईस घेऊन जर आपण त्या ठिकाणी GDP कॅल्क्युलेट केला तर त्याला ठिकाणी GDP ॲट करंट प्राईस असं म्हटलं जातं. आणि जर समजा आपण 2002 आणि 2003 या वर्षासाठी जर GDP कॅल्क्युलेट करत असताना आपण त्या ठिकाणी बेस इयर 1980 आणि 1981 म्हणजेच 1980 आणि 81 हे साल त्या ठिकाणी बेस इयर घेऊन त्यानुसार जर GDP आपण त्या ठिकाणी कॅल्क्युलेट केला 2002 आणि 2003 सालासाठी तर त्याला त्या ठिकाणी आपण GDP ॲट कॉन्स्टंट प्राईस असं म्हटलं जातं. अशा पद्धतीने त्या ठिकाणी GDP हे त्या ठिकाणी आपल्याला कॅल्क्युलेट केलेला दिसून येतो. मग GDP कोणत्या फॉर्म्युल्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी कॅल्क्युलेट केला जातं तर ते या ठिकाणी आपल्याला फॉर्म्युला दिलेला आहे. तर GDP इज इक्वल टू C प्लस I प्लस G प्लस इन ब्रॅकेट X मायनस M. तर C म्हणजेच काय तर कन्झम्पशन एक्सपेंडिचर म्हणजेच आपली संपूर्ण जी काही लोकसंख्या आहे ती किती प्रमाणात त्या ठिकाणी कन्झम्पशन एक्सपेंडिचर करते. त्याच्यानंतर आयच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट एक्सपेंडिचर म्हणजेच पूर्ण वर्षामध्ये इन्व्हेस्टमेंट एक्सपेंडिचर किती झाले आहेत. त्यानंतर Gच्या माध्यमातून त्या ठिकाणी गव्हर्नमेंट एक्सपेंडिचर किती प्रमाणात झाले आहे. त्याच्यानंतर X म्हणजेच इम्पोर्ट आणि M म्हणजेच X म्हणजे एक्सपोर्ट आणि M म्हणजे इम्पोर्ट. म्हणजेच त्या ठिकाणी GDP कॅल्क्युलेट करत असताना सर्व कन्झम्पशन एक्सपेंडिचर, इन्व्हेस्टमेंट एक्सपेंडिचर, गव्हर्नमेंट एक्सपेंडिचर हे कॅल्क्युलेट केले जातात आणि त्याच्यामध्ये इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट यांच्यामधला जो काही डिफरन्स आहे म्हणजेच X मायनस M यांच्यामधला जो काही डिफरन्स आहे तो ठिकाणी त्याच्यामध्ये ॲड केला जातो आणि त्याच्या माध्यमातून GDP हा कॅल्क्युलेट केला जातो. GDP ॲट मार्केट प्राईस अँड GDP ॲट फॅक्टर कॉस्ट. GDP at market price is the value of all final goods and services produced in a year. While the estimating the GDP at a market price, the prevailing price are taken into account. It includes the indirect tax imposed by the government and excludes the subsidies given by the government. From GDP at a market price, GDP at factor cost can obtain by subtracting the indirect tax and adding the subsidies to the GDP at a market price. Indirect tax imposed by the government are included in the price and national income calculated as per the price will be more than the actual. On the other hand, when the subsidies are provided, the price of the commodity will be less and these will reduce the value of GDP. Hence, to find out the GDP at a factor cost, the following formula should be used. GDP at factor cost is equal to GDP minus indirect tax plus subsidies. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला कॉन्सेप्ट दिली ती म्हणजे GDP ॲट मार्केट प्राईस अँड GDP ॲट फॅक्टर कॉस्ट. म्हणजेच त्या ठिकाणी नॅशनल इन्कममध्ये त्या ठिकाणी GDP मार्केट प्राईजवरून आणि GDP फॅक्टर कॉस्टवरून कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केला जातो हे या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. तर GDP ॲट मार्केट प्राईस म्हणजेच काय तर एका ठराविक वर्षामध्ये त्या ठिकाणी फायनल गुड्स किती प्रमाणात तयार झाले आहेत आणि फायनल सर्व्हिसेस किती प्रमाणात तयार झाले आहेत त्याची जी काय व्हॅल्यू असेल त्यालाच आपण त्या ठिकाणी GDP ॲट मार्केट प्राईस असं म्हटलं जातं. तर मार्केट प्राईजनुसार GDP कॅल्क्युलेट करत असताना त्या ठिकाणी करंट प्राईस किंवा प्रिव्हेलिंग प्राईस जी आहे ती त्या ठिकाणी विचारात घेतली जाते.
त्याचबरोबर त्याच्यामध्ये जो काही इनडायरेक्ट टॅक्स जो आहे तो त्या ठिकाणी आपल्याला कॅल्क्युलेट केलेला दिसून येतो आणि ज्या सबसिडीज गव्हर्नमेंटकडून प्रोव्हाइड केल्या जातात त्या ठिकाणी कॅल्क्युलेट केल्या जात नाहीत. म्हणजेच मार्केट प्राईजनुसार GDP कॅल्क्युलेट करत असताना त्याची करंट जी काय प्राईज आहे किंवा प्रिव्हेलिंग जी प्राईज आहे प्रोडक्ट आणि सर्व्हिसेसची ती त्या ठिकाणी घेतली जाते. गव्हर्नमेंटकडून जे काही टॅक्स त्या ठिकाणी इनडायरेक्ट टॅक्स त्या ठिकाणी घेतला जातो तो त्या ठिकाणी कॅल्क्युलेट केला जातो, पण सबसिडीज त्या ठिकाणी कॅल्क्युलेट केल्या जात नाहीत. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला मार्केट प्राईजवरती GDP हे कॅल्क्युलेट केले जातात. आणि मार्केट प्राईजवरून त्या ठिकाणी GDP ॲट मार्केट प्राईजवरून GDP ॲट फॅक्टर कॉस्ट हे त्या ठिकाणी आपल्याला कॅल्क्युलेट केलेले दिसून येतात. मग ते कशा पद्धतीने कॅल्क्युलेट करतात तर GDP ॲट फॅक्टर कॉस्ट कॅल्क्युलेट करत असताना त्यामधून त्या ठिकाणी इनडायरेक्ट टॅक्स जो आहे तो मार्केट प्राईज GDP ॲट मार्केट प्राईजमधून त्या ठिकाणी सबस्ट्रॅक्ट केला जातो किंवा मायनस केला जातो आणि सबसिडीज ज्या दिल्या जातात त्या ठिकाणी ॲड केल्या जातात व त्याच्या माध्यमातून GDP ॲट फॅक्टर कॉस्ट त्या ठिकाणी आपल्याला कॅल्क्युलेट केलेला दिसून येतो. बरोबर, ज्यावेळेला आपण मार्केट प्राईस त्या ठिकाणी कॅल्क्युलेट करत असतो त्यावेळेला इनडायरेक्ट टॅक्स जे आहेत ते आपल्याला गव्हर्नमेंटकडून घेतले जाणारे जे काही इनडायरेक्ट टॅक्स असतील हे त्या ठिकाणी आपल्याला प्राईजमध्ये इन्क्लूड केलेले आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर नॅशनल इन्कम जे आहे ते ॲक्च्युअल प्राईजपेक्षा त्या ठिकाणी आपल्याला जास्त प्राईस त्या ठिकाणी घेऊन त्या ठिकाणी नॅशनल इन्कम हे त्या ठिकाणी आपल्याला कॅल्क्युलेट केलेलं आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर आपल्या लक्षात येईल की ज्यावेळेला आपण एखाद्या प्रोडक्टमध्ये किंवा एखाद्या सर्व्हिसमध्ये जे त्या ठिकाणी सबसिडीज प्रोव्हाइड केल्या जातात गव्हर्नमेंटच्या त्या ज्यावेळेला आपण ॲड करतो तेव्हा त्या कमोडिटीची किंवा त्या सर्व्हिसची जी काही प्राईज आहे ती आपल्याला कमी झालेली आपल्याला दिसून येते. त्यामुळे डिरेक्टली त्याचा इफेक्ट हा त्या ठिकाणी आपल्याला GDPवरती झालेला दिसून येतो. म्हणजे GDPची जी व्हॅल्यू आहे ती देखील आपल्या ठिकाणी रिड्यूस झालेली दिसून येते. त्यामुळे GDP ॲट फॅक्टर कॉस्टच्या ठिकाणी एक फॉर्म्युला यूज केला जातो. तो फॉर्म्युला कोणता आहे तो आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. तर GDP ॲट फॅक्टर कॉस्ट इज इक्वल टू GDP मायनस इनडायरेक्ट टॅक्स प्लस सबसिडीज. म्हणजेच फॅक्टर कॉस्ट GDP त्या ठिकाणी कॅल्क्युलेट करत असताना जो काही मार्केट प्राईजनुसार आपण त्या ठिकाणी GDP घेतला आहे त्याच्यामधून त्या ठिकाणी इनडायरेक्ट टॅक्स जे आहेत ते त्या ठिकाणी मायनस केले जातात आणि त्याच्यामध्ये त्या ठिकाणी ज्या काही सबसिडीज असतील त्या ठिकाणी ॲड केल्या जातात व त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला GDP ॲट फॅक्टर कॉस्ट हा त्या ठिकाणी कॅल्क्युलेट केलेला आपल्याला दिसून येतो. नेक्स्ट इज नेट डोमेस्टिक मार्केट. While the producing goods and services, various types of fixed assets are used, they get depreciated over the period of time and need replacement. Hence, the firm generally keep aside a certain amount for wear and tear of the machines. This is known as depreciation allowance. When the depreciation allowance is deducted from the GDP, we get a net domestic product. NDP is equal to GDP minus depreciation allowance. नेक्स्ट आपल्याला ठिकाणी कॉन्सेप्ट दिली आहे ती म्हणजे नेट डोमेस्टिक प्रोडक्ट. तर यामध्ये काय केलं जातं तर ज्यावेळेला आपण एखाद्या गुड्स किंवा सर्व्हिसेसचं प्रोडक्शन घेत असतो तर त्यावेळेला आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या फिक्स असेट जे आहेत त्या ठिकाणी आपल्याला यूज करावे लागतात आणि या ज्या काही फिक्स असेट आपण त्या ठिकाणी यूज करत असतो त्या असेट्स या ठिकाणी ठराविक काळानंतर आपल्याला डिप्रिशिएट करावे लागतात किंवा त्या ठिकाणी आपल्याला रिप्लेस करावे लागतात. मग त्याच्यासाठी प्रत्येक फर्म ही त्या ठिकाणी काही अलाउन्स हा त्या ठिकाणी आपल्याला बाजूला काढून ठेवताना दिसून येतात. म्हणजे काही अमाऊंट ही त्या ठिकाणी आपल्याला मशिनरीसाठी वेगवेगळी काढून ठेवलेली आपल्याला दिसून येते किंवा फिक्स असेटसाठी वेगळी काढून ठेवलेली आपल्याला दिसून येते. त्यालाच आपण त्या ठिकाणी डिप्रिसिएशन अलाउन्स असं देखील म्हटलं जातं. आणि ज्या वेळेला आपण ती डिप्रिसिएशन अलाउन्स हा त्या ठिकाणी GDPमधून मायनस करतो तेव्हा त्या ठिकाणी आपल्याला ग्रॉस नेट डोमेस्टिक प्रोडक्ट किंवा नेट डोमेस्टिक मार्केट व्हॅल्यू ही आपल्या ठिकाणी आयडेंटिफाय केलेली दिसून येते. मग ती कशा पद्धतीने आयडेंटिफाय केली जाते तर NDP नेट डोमेस्टिक प्रोडक्ट इज इक्वल टू GDP मायनस डिप्रिसिएशन अलाउन्स. म्हणजेच आपला जो काही ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट असेल त्याच्या माध्यमातून डिप्रिसिएशन अलाउन्स हे मायनस केल्याच्या नंतर आपल्याला नेट डोमेस्टिक प्रोडक्ट हे त्या ठिकाणी आपल्याला आयडेंटिफाय झालेले दिसून येतात. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपण नेट डोमेस्टिक प्रोडक्ट हे कॅल्क्युलेट केले जातात. Next is gross national product GNP. Factor of production earn the factor income by providing their services within as well as outside the country. Factor payment have to made when the resident of the other countries contribute to the production. In the other word, production involve both inflow and outflow of the factor income. The difference between the two represent net flow of income into the country. When the inflow is more than the outflow, the net flow will be positive and vice versa. The GNP can obtain by adding this net factor income to the GDP. Therefore, the GNP is equal to GDP plus net factor income. GDP plus R minus P, where the R represent the receipt and P represent the payment. नेक्स्ट आपल्या ठिकाणी कॉन्सेप्ट दिली आहे ती म्हणजेच ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट. तर ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केलं जातं तर या ठिकाणी आपण पाहूया. तर त्यामध्ये आपल्याला फर्स्ट सांगितलं की आपल्याला प्रत्येक प्रोडक्ट प्रोड्यूस करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची फॅक्टर ऑफ प्रोडक्शनची त्या ठिकाणी आपल्याला रिक्वायरमेंट असलेली दिसून येते.
व त्याच्या माध्यमातून प्रत्येक फॅक्टर ऑफ प्रोडक्शन हे त्या ठिकाणी आपल्या कंट्रीमध्ये किंवा आपल्या आउटसाईड कंट्रीजला त्या ठिकाणी आपली सर्व्हिस प्रोव्हाइड करताना दिसून येतात व त्याच्या माध्यमातून आपल्याला फॅक्टर इन्कम हे त्या ठिकाणी जनरेट झालेलं आपल्याला दिसून येतं. तर हे फॅक्टर पेमेंट कधी होतं, तर जे काही आउटसाईड कंट्रीचे रेसिडेंट्स असतील हे ज्यावेळेला प्रोडक्शनसाठी आपल्याला कंट्रीब्यूट करतात त्याच्या माध्यमातून आपल्या ठिकाणी फॅक्टर ऑफ पेमेंट हे त्या ठिकाणी जनरेट झालेलं आपल्याला दिसून येतं. किंवा इतर भाषेत आपल्याला सांगायचं झालं तर आपल्या लक्षात येईल की प्रत्येक प्रोडक्शनमध्ये त्या ठिकाणी आपल्याला कॅशचा इनफ्लो आणि आउटफ्लो त्या ठिकाणी आपल्याला असलेला दिसून येतो किंवा फॅक्टर ऑफ इन्कमचा त्या ठिकाणी इनफ्लो आणि आउटफ्लो त्या ठिकाणी आपल्याला असलेला दिसून येतो. आणि ज्या वेळेला फॅक्टर ऑफ इन्कमचा त्या ठिकाणी इनफ्लो हा आउटफ्लोपेक्षा जास्त असतो त्यावेळेला आपल्याला नेट फ्लो जो आहे तो आपल्याला ठिकाणी पॉझिटिव्ह असलेला दिसून येतो. आणि ज्या वेळेला आउटफ्लो हा नेट इनफ्लोपेक्षा जास्त असतो त्यावेळेला आपल्याला नेट फ्लो हा त्या ठिकाणी आपल्याला निगेटिव्ह असलेला दिसून येतो. आणि ज्या वेळेला हा नेट फॅक्टर ऑफ इन्कम हे त्या ठिकाणी GDPमध्ये ॲड केलं जातं आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला GNP म्हणजेच ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट हे आयडेंटिफाय केलं जातं. म्हणजेच थोडक्यात ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट हे कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केलं जातं, तर आपला जो काही GDP आहे त्या GDPमध्ये जे काही नेट फॅक्टर ऑफ इन्कम आहेत किंवा फॅक्टर ऑफ प्रोडक्शनच्या माध्यमातून जे काही आपल्याला इन्कम त्या ठिकाणी जनरेट झालेलं आहे ते त्या ठिकाणी ॲड केलं जातं व त्याच्या माध्यमातून ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट हे त्या ठिकाणी आपल्याला आयडेंटिफाय केलेलं आपल्याला दिसून येतं. किंवा दुसरा आपल्याला फॉर्म्युला ठिकाणी दिले आहे तो म्हणजे GDP प्लस R मायनस P म्हणजेच R म्हणजेच रिसिप्ट आणि P म्हणजे पेमेंट. म्हणजेच रिसिप्ट आणि पेमेंट याच्यामधला जो काही डिफरन्स आहे तो त्या ठिकाणी आपल्याला GDPमध्ये ॲड केला जातो आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला GNP ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट हे कॅल्क्युलेट केलेलं आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट इज नेट नॅशनल प्रोडक्ट NNP. Like net domestic product, net national product can be obtained by deducting the depreciation allowance from the GNP. NNP is equal to GNP minus depreciation. नेक्स्ट आपल्याला कॉन्सेप्ट दिली आहे ती म्हणजेच नेट नॅशनल प्रोडक्ट NNP. तर नेट नॅशनल प्रोडक्ट कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केलं जातं, तर ज्याप्रमाणे आपण नेट डोमेस्टिक प्रोडक्ट कॅल्क्युलेट केलं जातं त्याच पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला नेट नॅशनल प्रोडक्ट हे कॅल्क्युलेट केलेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजेच आपण नेट डोमेस्टिक प्रोडक्टमध्ये काय करतो तर GDPमधून त्या ठिकाणी डिप्रिसिएशन अलाउन्स जे आहे ते आपण मायनस करत असतो. त्याच पद्धतीने नेट नॅशनल प्रोडक्टमध्ये ग्रॉस नॅशनल प्रोडक्टमधून त्या ठिकाणी डिप्रिसिएशन हे मायनस केलेलं आपल्याला दिसून येतं व त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला नेट नॅशनल प्रोडक्ट हे कॅल्क्युलेट केलं जातं. म्हणजेच आपलं जे काही वरच्या कॉन्सेप्टमध्ये आपण बघितलं की ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट हे कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केलं जातं, तर त्या ग्रॉस नॅशनल प्रोडक्टच्या व्हॅल्यूमधून त्या ठिकाणी आपलं जे काही मशिनरीचं डिप्रिसिएशन असेल किंवा फिक्स असेटचं जे काही डिप्रिसिएशन असेल ते त्या ठिकाणी मायनस केलं जातं व त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला नेट नॅशनल प्रोडक्ट हे कॅल्क्युलेट केलं जातं. नेक्स्ट इज नेट नॅशनल प्रोडक्ट ॲट फॅक्टर कॉस्ट. This is nothing but the national income of the economy. It is the value of final goods and services produced during the year and contained without the duplication. It can also be defined as sum of the factor income earned by the people of the country. It is calculated as NNP at the factor cost is equal to NNP minus indirect tax plus subsidies. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला कॉन्सेप्ट दिली आहे ती म्हणजे नेट नॅशनल प्रोडक्ट ॲट फॅक्टर कॉस्ट. तर नेट नॅशनल प्रोडक्ट फॅक्टर कॉस्टला त्या ठिकाणी इकॉनॉमीचं नॅशनल इन्कम असं देखील म्हटलं जातं. मग त्याच्या माध्यमात ते कॅल्क्युलेट कशा पद्धतीने केलं जातं, तर जे काही पूर्ण इयरमध्ये जे काही वेगळ्या प्रकारचे फायनल गुड्स आणि सर्व्हिसेस प्रोड्यूस केले जातात त्याची व्हॅल्यू घेऊन त्या ठिकाणी त्याच्यामधून इनडायरेक्ट टॅक्स असतील हे मायनस केले जातात आणि सबसिडीज ह्या ठिकाणी आपल्याला ॲड केल्या जातात व त्याच्या माध्यमातून नेट नॅशनल प्रोडक्ट ॲट द फॅक्टर कॉस्ट हे ठिकाणी आपल्याला कॅल्क्युलेट केलं जातं. म्हणजे जी काही NNPची व्हॅल्यू आपण वरती बघितली, नेट नॅशनल प्रोडक्टची व्हॅल्यू आपण वरती बघितली, त्या नेट नॅशनल प्रोडक्टच्या व्हॅल्यूच्या मधून त्या ठिकाणी इनडायरेक्ट टॅक्स मायनस केले जातात आणि सबसिडीजचे व्हॅल्यू त्या ठिकाणी ॲड केले जातात. त्याच्या माध्यमातून देखील आपल्याला नेट नॅशनल प्रोडक्ट ॲट फॅक्टर कॉस्ट ही कॅल्क्युलेट केली जाते. तर नेट नॅशनल ॲट फॅक्टर कॉस्टची व्हॅल्यू हीच त्या ठिकाणी आपल्याला आपल्या कंट्रीचे जे काही पीपल असतील त्याचं त्या ठिकाणी इन्कम जे आहे फॅक्टर इन्कम जे आहे ते त्या ठिकाणी आपल्याला नेट नॅशनल प्रोडक्ट ॲट फॅक्टर कॉस्टच्या माध्यमातून रिप्रेझेंट केलेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजे आपले पूर्ण कंट्रीचे जे काही लोकल पीपल आहेत त्यांनी फॅक्टर प्रोडक्शन फॅक्टरच्या माध्यमातून जे काही त्या ठिकाणी आपल्याला इन्कम त्या ठिकाणी अर्न केलेलं आहे ते त्या ठिकाणी आपल्याला नेट नॅशनल प्रोडक्ट ॲट फॅक्टर कॉस्टच्या माध्यमातून कॅल्क्युलेट केलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज पर कॅपिटा इन्कम PCI. PCI is calculated with the help of the national income figure and size of population. It is a statistical device. It is used for making a national comparison regarding the standard of living enjoyed by the people of the country. It is calculated as PCI is equal to national income divided by the size of population.
It is simply an average. It should not be considered as an income earned by the each individual in a country. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला कॉन्सेप्ट दिली आहे ती म्हणजेच पर कॅपिटा इन्कम. तर पर कॅपिटा इन्कम हे कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केलं जातं तर त्यामध्ये नॅशनल इन्कमची फिगर आहे आणि साईज ऑफ पॉप्युलेशन या दोन गोष्टींच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला पर कॅपिटा इन्कम हे त्या ठिकाणी कॅल्क्युलेट केलेलं दिसून येतं. हे एक स्टॅटिस्टिकल डिव्हाइस आहे ज्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला पर कॅपिटा इन्कम हे त्या ठिकाणी कॅल्क्युलेट केलं जातं आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक कंट्रीच्या लोकांची जी काही स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग आहे त्याचं कंपॅरिझन करण्यासाठी इंटरनॅशनल लेवलला कंपॅरिझन करण्यासाठी ते आपल्याला पर कॅपिटा इन्कमची मदत झालेली आपल्याला दिसून येते. म्हणजेच पर कॅपिटा इन्कमच्या माध्यमातून प्रत्येक कंट्रीमधील लोकांची स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग कोणती आहे हे त्या ठिकाणी आयडेंटिफाय करण्यासाठी PCIची मदत झालेली दिसून येते. तर PCI कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केलं जातं तर या ठिकाणी फॉर्म्युला दिलेला आहे. PCI इज इक्वल टू नॅशनल इन्कम डिवायडेड बाय द साईज ऑफ पॉप्युलेशन. म्हणजेच आपल्या कंट्रीचं जे काही नॅशनल इन्कम आहे त्याला आपल्या कंट्रीच्या टोटल पॉप्युलेशन त्या ठिकाणी डिवाइड केलं जातं व त्याच्या माध्यमातून पर कॅपिटा इन्कम हे त्या ठिकाणी आपल्याला कॅल्क्युलेट केलेलं दिसून येतं. हा एक सिम्पली ॲव्हरेज त्या ठिकाणी आपल्याला कॅल्क्युलेट केलेला दिसून येतो. म्हणजेच प्रत्येक व्यक्ती ही किती अर्न करते याचा त्या ठिकाणी ॲव्हरेज हा ठिकाणी कॅल्क्युलेट केलेला दिसून येतो. परंतु असं कन्सिडर केलं जात नाही की प्रत्येक व्यक्ती ही तेवढं इन्कम त्या ठिकाणी अर्न करते. हे फक्त त्या ठिकाणी इंटरनॅशनल लेवलला कम्पॅरिझनसाठी फक्त यूज केलं जातं. परंतु कंट्रीमध्ये त्या ठिकाणी कन्सिडर केलं जात नाही की प्रत्येक व्यक्ती ही तेवढं इन्कम त्या ठिकाणी आपल्याला अर्न करत असेल. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला PCI पर कॅपिटा इन्कम हे कॅल्क्युलेट केलेलं आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट इज पर्सनल इन्कम अँड पर्सनल डिस्पोजेबल इन्कम. The income earned by the individual from the various sources is known as personal income. When the personal tax are deducted from the personal income, it is referred as a personal disposable income. Personal disposable income indicates the amount available for the spending and saving after paying tax. म्हणजे ज्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला कॉन्सेप्ट दिली आहे ती म्हणजेच पर्सनल इन्कम अँड पर्सनल डिस्पोजेबल इन्कम. तर पर्सनल इन्कम म्हणजेच काय तर प्रत्येक व्यक्ती ही त्या ठिकाणी वेगळ्या सोर्सच्या माध्यमातून किती प्रमाणात त्या ठिकाणी इन्कम जनरेट करते. म्हणजेच एक व्यक्ती त्या ठिकाणी वेगळ्या सोर्सच्या माध्यमातून किती प्रमाणात त्या ठिकाणी इन्कम अर्न करते त्यालाच त्या ठिकाणी आपल्याला पर्सनल इन्कम असं म्हटलं जातं. आणि या पर्सनल इन्कमच्या मधून त्या ठिकाणी जे काय पर्सनल टॅक्स असेल किंवा इन्कम टॅक्स जो आहे तो त्या ठिकाणी मायनस केला जातो व त्याच्या माध्यमातून जी अमाऊंट मिळते त्यालाच त्या ठिकाणी आपण पर्सनल डिस्पोजेबल इन्कम असं म्हटलं जातं. आणि हे पर्सनल डिस्पोजेबल इन्कम जे आहे ते प्रत्येक व्यक्तीचं किंवा त्या व्यक्तीचं त्या ठिकाणी आपल्याला किती अमाऊंट त्याच्याकडे स्पेंडिंगसाठी असेल किंवा सेविंगसाठी त्या ठिकाणी आपल्याला अवेलेबल आहे टॅक्स पे केल्याच्या नंतर त्याच्याकडे किती अमाऊंट त्या ठिकाणी स्पेंडिंगसाठी असेल किंवा सेविंगसाठी अवेलेबल असेल हे त्या ठिकाणी पर्सनल डिस्पोजेबल इन्कमच्या माध्यमातून आयडेंटिफाय केलं जातं. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या कॉन्सेप्ट ज्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला नॅशनल इन्कममध्ये अवेलेबल असलेल्या दिसून येतात. नेक्स्ट पार्ट इज मेथड ऑफ मेजरिंग नॅशनल इन्कम. म्हणजेच त्या ठिकाणी नॅशनल इन्कम कशा पद्धतीने मेजर केलं जातं त्याच्या कोणकोणत्या मेथड आहेत या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. त्यामध्ये 3 मेथड आपल्याला दिलेले आहेत. प्रोडक्शन मेथड, इन्कम मेथड अँड एक्सपेंडिचर मेथड. या 3 मेथड या ठिकाणी आपल्याला दिले आहेत. त्या पण 3 मेथड कशा पद्धतीने त्या ठिकाणी कॅल्क्युलेट केलं जातं त्या 3 मेथडच्या माध्यमातून नॅशनल इन्कम हे आता आपण पाहणार आहोत. So the first is production method. It is also known as value added method. The various sectors which produce the goods and services are broadly divided into 3 sectors, namely primary, secondary and tertiary sector. Each of these sectors are further divided into the subsector. For instance, primary sector is divided into agriculture, fishing, mining, etc. Secondary sector is divided into manufacturing, large scale and small scale, constructions, etc. And the tertiary sector is classified as a transport, communication, trade, etc. The value of gross output produced by the each producing unit in the subsector is obtained. From this gross value of raw material and intermediate product and depreciation allowance are subtracted to get a net value of the output produced. By adding the net value of all the producing unit in the subsector, the total net value of that subsector is divided. By adding the net value aggregated by the all subsector and the value added by the sector can be arrived at. Similarly, the net value of all the sector should be aggregated to find out the net value added by the entire economy. This aggregated is nothing but the net domestic product, NDP. If this NDP is at the market price, then the NDP at factor cost can be obtained by deducting the indirect tax and adding subsidies. If the net income from the abroad is added to NDP at factor cost, we can obtain the net national product at factor cost, which term as a national income.
तर या ठिकाणी आपल्याला नॅशनल इन्कम मेजर करण्यासाठी फर्स्ट मेथड दिली आहे ती म्हणजेच प्रोडक्शन मेथड. तर प्रोडक्शन मेथडलाच त्या ठिकाणी व्हॅल्यू ॲडेड मेथड असं देखील त्या ठिकाणी म्हटलं जातं. तर या सेक्टरमध्ये या मेथडमध्ये काय केलं जातं, तर जी काही गुड्स अँड सर्व्हिस प्रोड्यूस करणारे वेगवेगळे सेक्टर आहेत ती त्या ठिकाणी तीन सेक्टरमध्ये आपल्या ठिकाणी डिवाईड केलेले दिसून येतात. मग त्या ठिकाणी फर्स्ट आहे ते म्हणजे प्रायमरी सेक्टर, सेकंडरी सेक्टर आणि थर्ड इज टेरिटरी सेक्टर. अशा पद्धतीने 3 सेक्टरमध्ये त्या ठिकाणी आपल्याला डिवाईड केलेले दिसून येतात. आणि या 3 सेक्टरमध्ये परत आपल्याला सब डिवायडेशन केलेलं दिसून येतं, सब सेक्टरमध्ये डिवायडेशन केलेलं दिसून येतं. मग प्रायमरी सेक्टर जे आहे त्यामध्ये त्या ठिकाणी ॲग्रिकल्चर असेल, फिशिंग असेल, मायनिंग असेल यासारखी सेक्टर जे आहे ती प्रायमरी सेक्टरमध्ये ॲड केली जातात. आणि त्याच्यानंतर सेकंडरी सेक्टरमध्ये त्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग असेल, मग लार्ज स्केल किंवा स्मॉल स्केल मॅन्युफॅक्चरर असतील, त्याचबरोबर कन्स्ट्रक्शन असेल, यासारखे जे काही इंडस्ट्रीज आहेत त्या ठिकाणी सेकंडरी सेक्टरमध्ये ॲड केल्या जातात. आणि टेरिटरी सेक्टरमध्ये त्या ठिकाणी सर्व्हिसेस जे आहेत, मग त्या ठिकाणी ट्रान्सपोर्टेशन असेल, कम्युनिकेशन असेल, ट्रेड असेल, यासारखे जे काही सर्व्हिसेस आहेत या ठिकाणी आपल्याला टेरिटरी सेक्टरमध्ये ॲड केले जातात. आणि त्याच्या माध्यमातून मग प्रत्येक सेक्टरच्या माध्यमातून किती प्रमाणात त्या ठिकाणी आउटपुट प्रोड्यूस झालं आहे त्याची व्हॅल्यू, ग्रॉस व्हॅल्यू घेऊन त्या ठिकाणी आपल्याला नॅशनल इन्कम हे कॅल्क्युलेट केलेलं आपल्याला दिसून येतं. तर आपण जे काय प्रत्येक सेक्टरची ग्रॉस आउटपुट असेल किंवा ग्रॉस व्हॅल्यू जी काही आयडेंटिफाय केलेली आहे त्यानुसार त्या ठिकाणी प्रत्येक सेक्टरची त्या ठिकाणी नेट व्हॅल्यू आउटपुट प्रोड्यूस त्या ठिकाणी कॅल्क्युलेट केलेली आपल्याला दिसून येते. म्हणजेच प्रत्येक सेक्टरमधून किती प्रमाणात त्या ठिकाणी आउटपुट प्रोड्यूस केलं आहे त्याची नेट व्हॅल्यू किती आहे हे आयडेंटिफाय केलं जातं. मग ती कशा पद्धतीने केली जाते, तर प्रत्येक सेक्टरची जी काही ग्रॉस व्हॅल्यू असेल त्याच्या माध्यमातून प्रत्येक सेक्टरचे यूज केलेलं जे काही रॉ मटेरियल असेल, इंटरमिडियरीज असतील, त्याच्यानंतर इंटरमिडिएट प्रोडक्ट्स असतील किंवा डिप्रिसिएशन अलाउन्स असतील, हे प्रत्येक सेक्टरच्या ग्रॉस व्हॅल्यूमधून त्या ठिकाणी आपल्याला मायनस केले जातात. व त्याच्या माध्यमातून प्रत्येक सेक्टरची जी काही नेट व्हॅल्यू आहे, आउटपुट प्रोडक्टची जी काही नेट व्हॅल्यू आहे ती त्या ठिकाणी आपल्याला कॅल्क्युलेट केलेली दिसून येते. आणि ती जी काही व्हॅल्यू त्या ठिकाणी कॅल्क्युलेट केलेली आहे म्हणजेच नेट व्हॅल्यू जी काही आहे प्रत्येक सेक्टरची ती ॲग्रिगेट केली जाते, ॲड केली जाते व त्याच्या माध्यमातून सर्व सेक्टरच्या माध्यमातून त्या ठिकाणी किती प्रमाणात त्या ठिकाणी नेट व्हॅल्यू आपल्याला प्रोड्यूस झालेली आहे किंवा जनरेट झालेली आहे त्या ठिकाणी कॅल्क्युलेट केलं जातं. व त्यालाच त्या ठिकाणी आपण पूर्ण इकॉनॉमीची जी काही नेट ॲडेड व्हॅल्यू आहे ही त्या ठिकाणी आपण कॅल्क्युलेट करत असतो. म्हणजेच ही जी काही ॲग्रिगेट अमाऊंट त्या ठिकाणी आपण कॅल्क्युलेट करत असतो, म्हणजे सर्व सेक्टरची जी काही नेट व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्शनची जी काही व्हॅल्यू ॲडेड असेल ती त्या ठिकाणी आपण कॅल्क्युलेट करत असतो. त्यालाच त्या ठिकाणी आपण नेट डोमेस्टिक प्रोडक्ट असं म्हटलं जातं. म्हणजे सर्व सेक्टरमधून जे काही प्रोडक्शन झालेलं आहे त्याची जी काही नेट व्हॅल्यू आपण कॅल्क्युलेट करत असतो, त्याचं ॲग्रिगेट करत असतो, त्यालाच त्या ठिकाणी आपण नेट डोमेस्टिक प्रोडक्ट असं म्हटलं जातं. आणि ही जर समजा नेट डोमेस्टिक प्रोडक्टची व्हॅल्यू जी आहे ही जर मार्केट प्राईजवरती कॅल्क्युलेट केलेली असेल तर त्याच्या माध्यमातून आपण NDP म्हणजे नेट डोमेस्टिक प्रोडक्ट ॲट फॅक्टर कॉस्ट त्या ठिकाणी कॅल्क्युलेट करू शकतो. तर ती कशा पद्धतीने, तर त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे काही इनडायरेक्ट टॅक्स असतील हे त्या ठिकाणी डिडक्ट केले जातात, मायनस केले जातात आणि त्याच्यामध्ये सबसिडीज ज्या असतील त्या ॲड केल्या जातात व त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी NDP ॲट फॅक्टर कॉस्ट हा कॅल्क्युलेट आपल्याला केलेला दिसून येतो. आणि हे जे काय आपण नेट डोमेस्टिक प्रोडक्ट ॲट फॅक्टर कॉस्ट त्या ठिकाणी कॅल्क्युलेट केलेले असतील त्याच्यामध्ये जर आपण ॲब्रॉड कंट्रीजमधून आपल्याला जे काही इन्कम झालेलं आहे ते त्यामध्ये ॲड केलं तर आपल्याला ठिकाणी नेट नॅशनल प्रोडक्शन ऑफ ॲट फॅक्टर कॉस्ट हे ठिकाणी आपल्याला मिळालेलं असतं. म्हणजेच NNP ॲट फॅक्टर कॉस्टची व्हॅल्यू आपल्या ठिकाणी मिळालेली असते, त्यालाच आपण त्या ठिकाणी नॅशनल इन्कम असं म्हटलं जातं. अशा पद्धतीने त्या ठिकाणी प्रोडक्शन मेथडच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी नॅशनल इन्कम हे कॅल्क्युलेट करत असतो. नेक्स्ट इज इन्कम मेथड. दिस मेथड कन्सिस्ट ऑफ ॲग्रिगेटिंग अ फॅक्टर इन्कम ऑफ फॅक्टर ऑफ प्रोडक्शन. द इन्कम जनरेटेड बाय द फॅक्टर्स ऑफ प्रोडक्शन गेट अ कंट्रीब्युटेड अमंग द फॅक्टर ऑफ प्रोडक्शन इन द फॉर्म ऑफ रेंट, वेजेस, इंटरेस्ट अँड प्रॉफिट. By summing up the total factor rewards, national income are contributed. Here the income earned by the factor of production out of their productive activity alone are considered. Transfer income like pensions of the retired worker are not considered. Broadly, labor income like wages and salaries, bonus, allowances, etc. and capital income like rent, interest, dividend, loyalty, profit, etc. are added up to the national income. In case of self-employed people, income may occur from the more than one source. Hence, in such cases, the concept of mixed income is used. Similarly, when the people produce per substitutes, it is very difficult to segregate the labor income from the non-labor income. Here also, mixed income concept is used. Care has to be taken, exclude transfer income as they are a part of the personal income and not a national income. म्हणजे ज्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला मेथड दिली आहे ती म्हणजेच इन्कम मेथड. तर इन्कम मेथडवरून त्या ठिकाणी नॅशनल इन्कम कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केलं जातं,
तर त्या ठिकाणी आपल्याला जे काही फॅक्टर ऑफ प्रोडक्शन असेल त्याचं जे काही इन्कम असेल ते ॲग्रिगेट करून त्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला नॅशनल इन्कम हे कॅल्क्युलेट केलं जातं. तर हे जे काही फॅक्टर ऑफ प्रोडक्शनचं इन्कम आहे ते कोणकोणत्या गोष्टीमधून आपल्याला मिळत असतं, तर त्या ठिकाणी रेंट असेल, वेजेस असेल, इंटरेस्ट असेल किंवा प्रॉफिट असेल यासारख्या फॉर्ममध्ये त्या ठिकाणी आपल्याला फॅक्टर ऑफ प्रोडक्शनचं इन्कम हे त्या ठिकाणी आपल्याला जनरेट झालेलं दिसून येतं. आणि हे सर्व जे काही इन्कम आहे ते सम त्या ठिकाणी एकत्र केलं जातात किंवा फॅक्टर ऑफ प्रोडक्टचे जे काही रिवॉर्ड्स असतील हे त्या ठिकाणी आपल्याला टोटल केले जातात आणि त्याच्या माध्यमातून नॅशनल इन्कम हे त्या ठिकाणी आपल्याला आयडेंटिफाय केलेले दिसून येतात. त्याचबरोबर नॅशनल इन्कम कॅल्क्युलेट करत असताना इन्कम मेथडच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रोडक्टिव्ह ॲक्टिव्हिटीमध्ये जे काही इन्व्हॉल्व फॅक्टर असतील म्हणजेच फॅक्टर ऑफ प्रोडक्शन असतील त्यांचंच त्या ठिकाणी इन्कम हे कॅल्क्युलेट केलं जातं. ट्रान्सफर इन्कम म्हणजेच त्या ठिकाणी रिटायर वर्करची पेन्शन असेल हे त्या ठिकाणी कन्सिडर केली जात नाही. फक्त जे काही ॲक्टिव्ह फॅक्टर आहेत त्यांचंच त्या ठिकाणी इन्कम हे कॅल्क्युलेट केलेलं आपल्याला दिसून येतं. मग त्या ठिकाणी लेबरचा जर विचार केला तर त्या ठिकाणी लेबरचं वेजेस असेल, सॅलरी असेल, बोनस असेल, अलाउन्स असेल, त्याचबरोबर कॅपिटल इन्कम जर बघितलं तर त्यामध्ये रेंट असेल, त्या इंटरेस्ट असेल किंवा डिव्हिडंड असेल, रॉयल्टी असेल, प्रॉफिट असेल यासारखं जे काही इन्कम आहे तेच त्या ठिकाणी आपल्याला कॅल्क्युलेट केलेलं दिसून येतं व त्याच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी आपल्याला नॅशनल इन्कम हे कॅल्क्युलेट केलेलं आपल्याला दिसून येतं. जर समजा एखादी व्यक्ती त्या ठिकाणी सेल्फ एम्प्लॉईड असेल तर आणि ती व्यक्ती त्या ठिकाणी वेगवेगळ्या सोर्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी इन्कम जनरेट करत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला मिक्स इन्कम कॉन्सेप्ट ही यूज केली जाते व त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला नॅशनल इन्कम हे कॅल्क्युलेट केलं जातं. त्याचबरोबर व्यक्ती ज्या आहेत किंवा एखादी ऑर्गनायझेशन ही सबस्टिट्यूट्स प्रोडक्ट त्या ठिकाणी तयार करत असेल तर त्याच्या माध्यमातून देखील आपल्याला ठिकाणी लेबर इन्कम जे आहे हे सॅग्रिगेट करणं म्हणजेच लेबर इन्कम आणि नॉन लेबर इन्कम हे सॅग्रिगेट करणं खूप डिफिकल्ट आपल्याला असलेलं दिसून येतं. त्यावेळेला देखील त्या ठिकाणी मिक्स इन्कम कॉन्सेप्ट ही त्या ठिकाणी यूज केली जाते व त्याच्या माध्यमातून आपल्याला नॅशनल इन्कम हे कॅल्क्युलेट केलं जातं. तर नॅशनल इन्कम हे इन्कम मेथडच्या माध्यमातून कॅल्क्युलेट करत असताना त्या ठिकाणी एक काळजी घ्यावी लागते. ती म्हणजेच काय तर जे काही पर्सनल इन्कम असेल किंवा नॅशनल इन्कमचा जो काही पार्ट नसेल तो त्या ठिकाणी आपल्याला एक्सक्लूड करावा लागतो. म्हणजे ट्रान्सफर इन्कम जे काही आहे ते त्या ठिकाणी आपल्याला एक्सक्लूड करावं लागतं. फक्त जे काही फॅक्टर ऑफ प्रोडक्शनचे जे काही इन्कम आहे तेच त्या ठिकाणी आपल्याला घेऊन त्या ठिकाणी आपल्याला नॅशनल इन्कम हे कॅल्क्युलेट करावं लागतं. अशा पद्धतीने त्या ठिकाणी नॅशनल इन्कम हे त्या ठिकाणी आपल्याला इन्कम मेथडच्या माध्यमातून कॅल्क्युलेट केलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज एक्सपेंडिचर मेथड. फॅक्टर ऑफ प्रोडक्शन अर्न द इन्कम बाय द रेंडरिंग देअर सर्व्हिसेस टू व्हेरियस प्रोडक्टिव्ह ॲक्टिव्हिटीज. द इन्कम दस अर्न बाय देम इज आयदर स्पेंड ऑर सेव्ड. The expenditure is incurred on the two types of goods, namely the consumption goods and capital goods. The expenditure incurred on only the final goods and services is taken into account to avoid double counting. Expenditure on the good produced in the earlier period and expenditure on the financial assets are excluded. The total expenditure consists of the consumption expenditure and capital or the investment expenditure. Both the types of expenditure are incurred by the private sector and government. The private consumption expenditure refer to the expenditure incurred by the household on consumption goods. Government consumption expenditure refers to the expenditure on education, health services, administrations, etc. The capital or investment expenditure is incurred by both the private and the government. Investment expenditure consists of three types, namely the inventory investment, net fixed investment, and replacement investment. The increase in the stock of capital goods in the economy is represented by the inventory and net fixed investment, while the latter refers to the investment for the wear and tear of the capital goods. All the three together consist gross domestic investment. When the replacement investment is deducted from his net domestic investment can be obtained. To calculate gross national investment, net foreign investment should be added to the gross domestic investment. The above concept can be represented as follows. या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला मेथड दिली आहे ती म्हणजेच एक्सपेंडिचर मेथड. म्हणजेच त्यामध्ये आपल्याला सांगितलं की फॅक्टर ऑफ प्रोडक्शन असतील हे आपली सर्व्हिस त्या ठिकाणी प्रोव्हाइड करून वेगवेगळ्या मॅन्युफॅक्चररला असतील किंवा प्रोडक्टिव्ह ॲक्टिव्हिटीजसाठी प्रोव्हाइड करून त्या ठिकाणी आपल्याला इन्कम जनरेट करताना दिसून येतात. आणि ते जे काही इन्कम जनरेट झालेलं आहे ते वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजसाठी आपल्याला खर्च करताना, स्पेंड करताना किंवा काही प्रमाणात त्या ठिकाणी सेव्ह करताना देखील आपल्याला दिसून येतात. मग जो काही त्या ठिकाणी एक्सपेंडिचर करतात म्हणजे ती अमाऊंट जी काही खर्च करतात ती दोन टाईपच्या आपल्या गुड्सवरती त्या ठिकाणी नेमली खरेदी केलेली आपल्याला दिसून येते. मग ते दोन टाईपचे गुड्स कोणकोणते आहेत तर कन्झम्पशन गुड्स आणि कॅपिटल गुड्स अशा दोन गुड्सवरती त्या ठिकाणी आपल्याला खर्च केलेले आपल्याला दिसून येतात.
तर ज्या वेळेला आपण एक्सपेंडिचर मेथडच्या माध्यमातून नॅशनल इन्कम कॅल्क्युलेट करत असतो तर त्यावेळेला फक्त फायनल गुड्स आणि सर्व्हिसेसवरती जे काही आपण त्या ठिकाणी खर्च केलेलं असतं हेच त्या ठिकाणी कन्सिडर केलं जातं. तर अर्लियर पिरियडमध्ये जे काही आपण एक्सपेंडिचर केलेले असतील किंवा फिनान्शियल असेसवरती जे काही त्या ठिकाणी आपण एक्सपेंडिचर केले असतील ते त्यामधून एक्सक्लूड त्यामध्ये घेतले जात नाहीत व त्याच्या माध्यमातून फक्त आपण जे काही फायनल गुड्स अँड सर्व्हिसेसवरती जे काही त्या ठिकाणी एक्सपेंडिचर केले असतील तेच फक्त या ठिकाणी घेतले जातात व त्याच्या माध्यमातून नॅशनल इन्कम हे कॅल्क्युलेट केलं जातं. या ठिकाणी नॅशनल इन्कम आपल्याला कॅल्क्युलेट करण्यासाठी त्या ठिकाणी टोटल एक्सपेंडिचर त्या ठिकाणी आपल्याकडे असणं गरजेचं आहे. तर टोटल एक्सपेंडिचर कशावरून कॅल्क्युलेट केले जातात तर कन्झम्पशन एक्सपेंडिचर आणि कॅपिटल किंवा इन्व्हेस्टमेंट एक्सपेंडिचर हे दोन एक्सपेंडिचर त्या ठिकाणी एकत्र करून त्या ठिकाणी आपल्याला टोटल एक्सपेंडिचर हे कॅल्क्युलेट केले जातात. आणि हे दोन्ही एक्सपेंडिचर जे आहेत ते आपल्याला प्रायव्हेट सेक्टर आणि गव्हर्नमेंट या दोन्ही सेक्टरकडून आपल्याला त्या ठिकाणी झालेले दिसून येतात. तर प्रायव्हेट सेक्टरचे जे काही एक्सपेंडिचर आहे ते कुठून घेतले जातात तर हाऊसहोल्डच्या माध्यमातून कन्झम्पशन गुड्ससाठी जे काही एक्सपेंडिचर केले जातील ते सर्व प्रायव्हेट सेक्टरमध्ये एक्सपेंडिचर हे कॅल्क्युलेट केले जातात. आणि गव्हर्नमेंट कन्झम्पशन एक्सपेंडिचरमध्ये काय तर त्यामध्ये एज्युकेशनवरती गव्हर्नमेंटकडून केल्या जाणारे एक्सपेंडिचर असेल, त्याचबरोबर हेल्थ सर्व्हिसेससाठी असेल किंवा ॲडमिनिस्ट्रेशनसाठी जो काही एक्सपेंडिचर गव्हर्नमेंटकडून केला जातो तर त्या ठिकाणी आपल्याला कॅल्क्युलेट केला जातो व त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला टोटल एक्सपेंडिचर हे कॅल्क्युलेट केलेले आपल्याला दिसून येतात. तर यामध्ये जे काय आपण इन्व्हेस्टमेंट एक्सपेंडिचर घेतले जातात तर इन्व्हेस्टमेंट एक्सपेंडिचर आहेत त्यामध्ये आपल्याला 3 टाईप केलेले दिसून येतात. त्यामध्ये फर्स्ट आहे तो म्हणजे इन्व्हेंटरी इन्व्हेस्टमेंट, त्याच्यानंतर नेट फिक्स इन्व्हेस्टमेंट अँड रिप्लेसमेंट इन्व्हेस्टमेंट या 3 टाईपमध्ये त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट एक्सपेंडिचर हे आपल्याला डिवाइड केलेले दिसून येतात. तर त्या ठिकाणी इन्व्हेंटरी इन्व्हेस्टमेंट ही कशावर कॅल्क्युलेट केली जाते तर आपल्या इकॉनॉमीमध्ये जे काही कॅपिटल गुड्स असतील त्याच्या स्टॉकमध्ये जो काही त्या ठिकाणी वाढ झालेली असते त्याच्यावरून त्या ठिकाणी आपल्याला इन्व्हेंटरी एक्सपेंडिचर हे त्या ठिकाणी आपल्याला किंवा इन्व्हेंटरी इन्व्हेस्टमेंट ही त्या ठिकाणी कॅल्क्युलेट केली जाते. तर नेट फिक्स इन्व्हेस्टमेंट ही कशावरती कॅल्क्युलेट केली जाते तर कॅपिटल गुड्सच्या वर अँड टिअरसाठी जी काही इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी केली जाते म्हणजेच कॅपिटल गुड्सच्या रिप्लेसमेंटसाठी किंवा त्या ठिकाणी दुरुस्तीसाठी जी काही त्या ठिकाणी अमाऊंट त्या ठिकाणी फिक्स केली जाते त्याला त्या ठिकाणी नेट फिक्स इन्व्हेस्टमेंट असं म्हटलं जातं. आणि या सर्व एकत्रित करून त्या ठिकाणी आपण ग्रॉस डोमेस्टिक इन्व्हेस्टमेंट ही कॅल्क्युलेट केली जाते. म्हणजेच इन्व्हेस्टमेंट एक्सपेंडिचर असेल, त्याचबरोबर नेट फिक्स इन्व्हेस्टमेंट असेल आणि रिप्लेसमेंट इन्व्हेस्टमेंट ही त्या ठिकाणी एकत्र करून त्या ठिकाणी आपल्याला ग्रॉस डोमेस्टिक इन्व्हेस्टमेंट ही कॅल्क्युलेट केली जाते. आणि या ग्रॉस डोमेस्टिक इन्व्हेस्टमेंटमधून ज्या वेळेला आपण रिप्लेसमेंट इन्व्हेस्टमेंट ही डिडक्ट करतो, मायनस करतो, तेव्हा त्या ठिकाणी आपल्याला नेट डोमेस्टिक इन्व्हेस्टमेंट ही त्या ठिकाणी आपल्याला कॅल्क्युलेट झालेली दिसून येते. आणि ज्या वेळेला आपण ग्रॉस डोमेस्टिक इन्व्हेस्टमेंटमध्ये त्या ठिकाणी नेट फॉरेन इन्व्हेस्टमेंट ॲड करतो त्यावेळेला आपल्या ठिकाणी ग्रॉस नॅशनल इन्व्हेस्टमेंट ही त्या ठिकाणी आपल्याला कॅल्क्युलेट झालेली दिसून येते. मग ते फॉर्म्युले जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला दिले. ते फॉर्म्युले कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केले जातात म्हणजेच प्रत्येक एक्सपेंडिचर हा कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केला जातो तो या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. तर त्या ठिकाणी फर्स्ट आपल्याला फॉर्म्युला दिला आहे तो म्हणजेच ग्रॉस डोमेस्टिक एक्सपेंडिचर. म्हणजेच ग्रॉस डोमेस्टिक एक्सपेंडिचर कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केला जातो तर कन्झम्पशन एक्सपेंडिचर पर प्लस इन्व्हेस्टमेंट एक्सपेंडिचर. म्हणजेच प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट सेक्टरकडून जे काही कन्झम्पशन एक्सपेंडिचर आणि इन्व्हेस्टमेंट एक्सपेंडिचर त्याकडे केले जातात ते ॲड केल्याच्या नंतर त्याकडे आपल्याला ग्रॉस डोमेस्टिक एक्सपेंडिचर कॅल्क्युलेट होतात. नेक्स्ट आपल्याला फॉर्म्युला दिला आहे तो म्हणजे नेट डोमेस्टिक एक्सपेंडिचर. नेट डोमेस्टिक एक्सपेंडिचर कॅल्क्युलेट करण्यासाठी त्या ठिकाणी आपण जे काही ग्रॉस डोमेस्टिक एक्सपेंडिचर त्या ठिकाणी कॅल्क्युलेट केलेलं असतं त्याच्यामधून त्या ठिकाणी रिप्लेसमेंट इन्व्हेस्टमेंट असेल ती त्या ठिकाणी मायनस केली जाते व त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला नेट डोमेस्टिक एक्सपेंडिचर हे कॅल्क्युलेट केलं जातं. आणि ग्रॉस नॅशनल एक्सपेंडिचर कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केलं जातं तर ग्रॉस नॅशनल एक्सपेंडिचर इज इक्वल टू ग्रॉस डोमेस्टिक एक्सपेंडिचर प्लस नेट फॉरेन इन्व्हेस्टमेंट. म्हणजे जे काही ग्रॉस डोमेस्टिक एक्सपेंडिचर कॅल्क्युलेट केलेलं असतं त्यामध्ये आपण नेट फॉरेन इन्व्हेस्टमेंट ॲड केल्याच्या नंतर त्याकडे आपल्याला ग्रॉस नॅशनल एक्सपेंडिचर हे कॅल्क्युलेट केलेलं दिसून येतं. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला नॅशनल इन्कम हे एक्सपेंडिचर मेथडच्या माध्यमातून कॅल्क्युलेट केलेलं आपल्याला दिसून येतं. अशा पद्धतीने या 3 मेथडच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला जे काही आपलं नॅशनल इन्कम आहे ते या 3 मेथडच्या माध्यमातून प्रोडक्शन मेथड, इन्कम मेथड आणि एक्सपेंडिचर मेथड या 3 मेथडच्या माध्यमातून आपल्याला कॅल्क्युलेट केलेलं दिसून येतं. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला पार्ट दिला आहे तो म्हणजेच प्रॉब्लेम इन द मेजरिंग ऑफ नॅशनल इन्कम. म्हणजेच नॅशनल इन्कम मेजर करण्यामध्ये कोणकोणते प्रॉब्लेम आहेत ते या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत.